केडीएमसी रुग्णालयातील डॉक्टरांना मारहाण प्रकरणातील मारकुटा शिवसेना नगरसेवक रमेश म्हात्रेला अटक करण्यात आली आहे। मात्र अटक केल्यानंतरही रमेश म्हात्रेची तब्येत बिघडली, त्याला ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं। रमेश म्हात्रेकडून उच्च रक्तदाबाचं कारण देण्यात आलं। डॉक्टर आणि नर्सना मारहाण करणाऱ्या म्हात्रेवर आता आयसीयू मध्ये डॉक्टरांच्या देखरेखीत उपचार सुरू असल्याचं कळतं आहे। किंवा प्रशासनाला ह्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की जर तुम्ही आरोग्य सेवा इथे व्यवस्थित पुरवली असती तर कदाचित रमेश म्हात्रेंना हे प्रकरण हाताशी घ्यावयाची वेळ आली नसती। आणि आज एवढी मोठी खंत वाटते की जे सरकारमध्ये आहेत, जे स्वतः म्हणजे बोलतात ना की सर्वसामान्यांचं सरकार आणि लाडक्या बहिणींचं सरकार, त्या सरकारच्याच एका नगरसेवकाला या महिला डॉक्टरांवरती हात उगारावा लागतो, ही खूप मोठी खेदाची गोष्ट आहे।